टाकरखेडा संभू येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात। नेताजी क्रीडा मंडळ व नेताजी दुर्गोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती टाकरखेडा संभू येथील सुभाषचंद्र बोस चौकात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली। कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठी पत्रकार संघाचे भातकुली तालुका अध्यक्ष संतोष शेंडे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून संजय पिंगळे, रुजेश सवाई, गणेश कावरे, रमेश कोठार हे उपस्थित होते। सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून हार अर्पण करण्यात आले। यावेळी शिवाजी महाराजांच्या जयघोषाने संपूर्ण चौक दणाणून गेला होता। कार्यक्रमाचे प्रास्ताविक निलेश जामटे यांनी केले। सूत्रसंचालन संजय पिंगळे यांनी तर आभार प्रदर्शन विक्की बांते यांनी केले। कार्यक्रमाला दिनेश मेश्राम, वैभव भुजाडे, संदीप फरकुंडे, अमोल मेश्राम, नंदकिशोर हंबर्डे, राजेंद्र लाडे, राजेश कोठार, भूषण पिंगळे, राजकुमार कावरे, ज्ञानेश्वर लाडे, प्रभाकर लाडे, श्याम कोठार, निखिल काळे, रुपेश लांडगे यांची उपस्थिती होती। कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता तुषार कातोरे, ओम पिंगळे, जय पिंगळे, रोशन कावरे, हर्षल कावरे, मयूर पिंगळे, कुणाल शेंडे, सागर मेश्राम, पियुष कावरे, अक्षय शेंडे, अथर्व लांडगे, पार्थ पिंगळे, आयुष कोठार, संतोष मने, दादू सोळंके सह नेताजी क्रीडा मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले। यावेळी गावकरी मंडळी तसेच मंडळाचे सर्व सदस्य कार्यक्रमाला उपस्थित होते। संतोष शेंडे, अन्नाई टीव्ही, टाकरखेडा संभू। छत्रपती शिवाजी